Welcome to Guruvarya. Of the Academy, learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण 2.3 म्हणजेच टिनी टायनी हा चॅप्टर पाहणार आहोत. टिनी टायनी हे नाव ऐकताच आपल्याला खूप मजेशीर वाटायला लागतं. तर हे टिनी टायनी चॅप्टर कशाबद्दल आहे त्याबद्दलचे आपण इंट्रोडक्शन फर्स्टली पाहूया. हिअर्स अ ट्रॅडिशनल इंग्लिश स्टोरी दॅट क्रिएट्स हॉरर अँड फन ॲट द सेम टाइम. ही जी गोष्ट आहे ती पारंपरिक इंग्लिश गोष्ट आहे आणि या गोष्टीमुळे आपल्याला थोडंसं भीतीदायक त्याचप्रमाणे थोडीशी मजा एकाच वेळेला अनुभवता येणार आहे. द वर्ड्स टिनी टायनी रिपीटेड थ्रू आउट द स्टोरी ॲट टू द फन. या स्टोरीमध्ये टिनी टायनी हा शब्द परत परत वापरला गेला आहे, ज्यामुळे ही गोष्ट खूप मजेशीर अशी बनली गेली आहे. द स्टोरी टेक्स यू द वर्ल्ड ऑफ फॅन्टसी वेअर ऑर्डिनरी थिंग्स ऑल्सो अपीअर मिस्टेरियस. ही स्टोरी तुम्हाला इमॅजिनरी वर्ल्डमध्ये घेऊन जाणार आहे, जिथे सामान्य गोष्टी देखील तुम्हाला अजब वाटायला लागतील. स्टोरीज ऑफ ओल्ड वुमन आर कॉमन इन ट्रॅडिशनल टेल्स ऑफ मेनी रिजन्स. जी काही ओल्ड वुमनची म्हाताऱ्या स्त्रीची गोष्ट होती ती गोष्ट सर्वसामान्य आहे वेगवेगळ्या पारंपरिक कथांमध्ये देखील सुद्धा. इथे आपल्याला काही इंट्रोडक्टरी क्वेश्चन्स दिले गेले आहेत, ते देखील आता आपण पाहूयात. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, यू नो दॅट ॲडजेक्टिव्ज आर युज्ड टू डिस्क्राईब नाउन्स. दे डिस्क्राईब मेनी ॲस्पेक्ट्स ऑफ अ नाउन. फाइंड मोर एक्झाम्पल्स दॅट विल फिट इन ईच ऑफ द बॉक्सेस बिलो. ॲडजेक्टिव्ज नामाचे वर्णन करण्याकरिता वापरतात हे आपल्याला माहीत आहे. अशी विशेषणे नामाच्या अनेक प्रकारांचे वर्णन करतात. पुढील प्रत्येक चौकटीत बरोबर जुळतील अशी आणखी काही उदाहरणे लिहा. फर्स्ट, साइज. अ स्मॉल स्टोन, अ बिग बलून, अ टॉल ट्री, अ लार्ज एरिया. किंवा यापेक्षा देखील वेगळे एक्झाम्पल्स तुम्ही इथे लिहू शकता. मी उदाहरणासाठी इथे काही एक्झाम्पल्स लिहिले आहेत. सेकंड, एज. अ यंग मॅन, अन ओल्ड लेडी, अ यंगर सॉन, अन अडल्ट लाईफ. थर्ड, शेप. अ स्क्वेअर बॉक्स, अ राउंड रिंग, अ ट्रायंग्युलर हँगल, डायमंड शेप्ड आईज. फोर्थ, कलर. अ पिंक ड्रेस, a red balloon, a green signal, a white kurta. Fifth, origin. Chinese rice, American dollars, Indian culture, Japanese gadgets. Sixth, quality. A wise king, a noble coach, an honest servant, a brave act. Seventh, material. A plastic toy, an iron tool, a golden bangle, a copper pipe. 8. Use. A swimming tank, a bathing suit, a jumping rope, drinking water. इथे आपला फर्स्ट इंट्रोडक्टरी क्वेश्चन संपतो. आता आपण सेकंड इंट्रोडक्टरी क्वेश्चन कडे वळूयात. Say what other single adjective or pair of adjectives you can use in the place of teeny tiny in the story that follows. Do the adjectives fit well in all places? Do you have to make any other changes in the story? If you change the adjective, listen carefully and decide. दिलेल्या गोष्टीत टिनी टायनी ऐवजी वापरता येणाऱ्या विशेषणांच्या जोड्या इथे आपल्याला लिहायच्या आहेत. त्यापैकी फर्स्ट आहे बिग फॅट, सेकंड आहे ओल्ड सिंपल, थर्ड आहे गुड बॅड. These pairs of adjectives can be used in the most of the places in the story, but not in all the places in the story. आता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूया. टिनी टायनी, इवले इवले पिटकुले. जर या स्टोरीचे नेमच एवढे इंटरेस्टिंग असेल तर ही स्टोरी खूप इंटरेस्टिंग आणि मजेशीर आहे हे आपल्याला निश्चितपणे समजून जाईल. आता आपण या इंटरेस्टिंग स्टोरीला
सुरुवात करूया. Once upon a time, there was a teeny tiny woman who lived in a teeny tiny house in a teeny tiny village. Now one day, this teeny tiny woman tied her teeny tiny scarf and went out of her teeny tiny house to take a teeny tiny walk. And when this teeny tiny woman had gone a teeny tiny way, she came to a teeny tiny gate. So the teeny tiny woman opened the teeny tiny gate and went into a teeny tiny churchyard. कोणी एकेकाळी एका पिटकुल्या खेड्यात एका पिटकुल्या घरात एक पिटकुली बाई राहत असे. आता एके दिवशी या पिटकुल्या बाईने गळ्याभोवती आपला पिटकुला रेशमी रुमाल बांधला आणि पिटकुला फेरफटका मारण्यासाठी ती आपल्या पिटकुल्या घरातून बाहेर पडली. या पिटकुल्या बाईने जेव्हा पिटकुला मार्ग अक्रमला तेव्हा ती एका पिटकुल्या फाटकापाशी येऊन पोहोचली. मग त्या पिटकुल्या बाईने ते पिटकुले द्वार उघडले आणि ती पिटकुल्या चर्चच्या दफनभूमीमध्ये येऊन पोहोचली. And when this teeny tiny woman had got into the teeny tiny churchyard, she saw a teeny tiny bone on a teeny tiny grave, and the teeny tiny woman said to her teeny tiny self, "This teeny tiny bone will make me some teeny tiny soup for my teeny tiny supper." आणि ही पिटकुली बाई जेव्हा चर्चच्या पिटकुल्या दफनभूमीमध्ये प्रवेशली तेव्हा एका पिटकुल्या थडग्यावर तिला एक चिटकुले हाड दिसले आणि त्या पिटकुल्या बाईने आपल्या पिटकुल्या मनात सांगितले, या पिटकुल्या हाडाने माझ्या रात्रीच्या पिटकुल्या जेवणासाठी पिटकुले सार करता येईल. मग त्या पिटकुल्या बाईने ते पिटकुले हाड घेतले. So the teeny tiny woman put the teeny tiny bone into her teeny tiny pocket and went home to her teeny tiny house. मग त्या पिटकुल्या बाईने ते पिटकुले हाड आपल्या पिटकुल्या पॉकेटात ठेवले आणि ती आपल्या पिटकुल्या घरी गेली. Now when the teeny tiny woman got home to her teeny tiny house, she was a teeny tiny bit tired, so she went up her teeny tiny stairs to her teeny tiny bed and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard. And when this teeny tiny woman had been to sleep a teeny tiny time, she was awakened by a teeny tiny voice from the teeny tiny cupboard which said, "Give me my bone." आता ती पिटकुली बाई जेव्हा आपल्या पिटकुल्या घरी पोहोचली तेव्हा तिला पिटकुला थकवा आला म्हणून पिटकुल्या पायऱ्या चढून आपल्या पिटकुल्या बिछाण्यावर गेली आणि ते पिटकुले हाड तिने पिटकुल्या कपाटातच ठेवले. मग जेव्हा ती पिटकुली बाई पिटकुल्या वेळेसाठी झोपायला गेली तेव्हा त्या पिटकुल्या कपाटातल्या पिटकुल्या आवाजाने तिला जागे केले. तो म्हणाला, "माझे हाड मला दे." And this teeny tiny woman was a teeny tiny bit frightened, so she hid her teeny tiny head under the teeny tiny clothes and went to sleep again. And when she had been to sleep again a teeny tiny time, the teeny tiny voice again cried out from the teeny tiny cupboard a teeny tiny louder, "Give me my bone." आणि त्या पिटकुल्या बाईला पिटकुले भय वाटले म्हणून तिने आपले पिटकुले डोके पिटकुल्या कपड्यांखाली झाकले आणि ती परत झोपी गेली. आणि जेव्हा पिटकुल्या वेळेसाठी ती परत झोपायला गेली तेव्हा त्या पिटकुल्या कपाटातून तो पिटकुला आवाज पिटकुल्या प्रमाणात अधिक मोठ्याने, "This made the teeny tiny woman a teeny tiny more frightened, so hid her teeny tiny head a teeny tiny further under the teeny tiny clothes. And when the teeny tiny woman had been to sleep again a teeny tiny time, the teeny tiny voice from the teeny tiny cupboard said again a teeny tiny louder, "Give me my bone." यामुळे या पिटकुल्या बाईला पिटकुल्या प्रमाणात अधिक भय वाटले म्हणून तिने आपले पिटकुले डोके पिटकुल्या कपड्यात पिटकुल्या प्रमाणात अधिकच लपवले. आणि जेव्हा ती बाई
पुन्हा एकदा पिटकुल्या वेळेसाठी झोपायला गेली तेव्हा त्या पिटकुल्या कपाटात तो पिटकुला आवाज पिटकुल्या मोठ्या प्रमाणात म्हणाला, माझे हाड मला दे. And this teeny tiny woman was a teeny tiny bit more frightened, but she put her teeny tiny head out of the teeny tiny clothes and said in her loudest teeny tiny voice, take it. आणि ही पिटकुली बाई पिटकुल्या प्रमाणात अधिकच घाबरली, पण त्या पिटकुल्या कपड्यातून तिने आपले पिटकुले डोके बाहेर काढले आणि आपल्या पिटकुल्या आवाजात जास्तीत जास्त मोठ्याने ती ओरडली, घेऊन जाते. अशा पद्धतीने ही आपली टिनी टायनी ही स्टोरी संपते. आता आपण या स्टोरी काही हार्ड वर्ड्स पाहणार आहोत. टिनी टायनी म्हणजेच इटकुले पिटकुले, विलेज खेडे, स्कार्फ लोकरी रुमाल किंवा मफलर, चर्च यार्ड म्हणजे ख्रिश्चन लोकांची दफनभूमी, ग्रेव थडगे, सपर सपर म्हणजे डिनर किंवा रात्रीचे जेवण, टू बी फ्रिटनड घाबरणे, फर्दर अधिक पुढे. आता आपण पॉइंटर्सला सुरुवात करूया. पॉइंटर्स मधील क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, डिस्क्राइब द टिनी टायनी वुमन्स हाऊस युजिंग डिटेल्स फ्रॉम द स्टोरी अँड युअर इमॅजिनेशन. टिनी टायनी स्त्रीच्या घराच्या गोष्टीतील तपशील व तुमची कल्पनाशक्ती वापरून त्याचे वर्णन करा. Answer. The teeny tiny woman had a very small house. It was suitable for the teeny tiny woman. The stairs of her house were very small. Her bed, cupboard and other things in her small room were very small. Her clothes too were tiny. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. दुसरा प्रश्न आहे, read the following sentences and fill in the blanks. वाक्यातील रिकाम्या जागा वाचून आपल्याला भरायची आहेत. फर्स्ट आहे, द टिनी टायनी वुमन लिव्ड इन अ टिनी टायनी हाऊस इन अ टिनी टायनी विलेज. सेकंड, द टिनी टायनी वुमन वेंट आउट टू टेक अ टिनी टायनी वॉक. थर्ड, द टिनी टायनी वुमन वेंट इनटू अ टिनी टायनी चर्च यार्ड. फोर्थ, द टिनी टायनी वुमन found a teeny tiny bone on a teeny tiny grave. Fifth, the teeny tiny woman put the teeny tiny bone into her teeny tiny pocket. Sixth, a teeny tiny woman went home and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard. Seventh, the teeny tiny woman was awakened by a teeny tiny voice from the teeny tiny cupboard. 8. The teeny tiny woman was a teeny tiny bit frightened. 9th, the teeny tiny woman said in her loudest teeny tiny voice. Here we completed our second question. Now move towards the third question. The word teeny tiny is a compound word. Write other words like teeny tiny. टिनी टायनी हा जोड शब्द आहे. असे इतर काही शब्द इथे आपल्याला लिहायचे आहेत. आन्सर, इन्सी विन्सी, टिक टॉक, फ्लिप फ्लॅप, हिकरी डिकरी, चिट चॅट, क्रिस क्रॉस, डिंग डॉंग, बो वाव. Here we completed our third question. Now move towards the fourth question. Use the list of adjectives you have made in the activity on page number 44. पाठ्यपुस्तकातील पृष्ठ क्रमांक 44 वरील कृतीत तुम्ही तयार केलेली विशेषणे वापरून गमतीदार अर्थपूर्ण वाक्ये तयार करा. फॉर एक्झाम्पल, फर्स्ट, अ बिग रेड ant found a big red grain of corn in a big red house. Second, a little silver fairy cut the little silver paper with little silver scissor. आता आपण एक्झाम्पल प्रमाणे त्याचा आन्सर लिहूया. फर्स्ट, a small green parrot found a small green chili in a small green plant. Second, a fat round pig ate a fat round pumpkin from a fat round basket. Here we completed our fourth question. Now move towards the fifth question. Think of a repetitive story about old women from your mother tongue and try to translate it
into English. अशी गोष्ट जी की परत परत आपल्याला ऐकवली जाते ती म्हणजे एक म्हाताऱ्या स्त्रीची आणि भोपळ्याची गोष्ट. ती स्टोरी तुम्ही तुमच्या मदर टंग मधून ऐका आणि ती तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तर इथे मी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेली ओल्ड वुमेनची गोष्ट दिलेली आहे ती आता आपण पाहूया. इन ओल्ड टाइम्स देर वॉज अन ओल्ड वुमन. शी लिव्ड इन अ फॉरेस्ट and she had a daughter, but her daughter was grown and lived in her husband's home. The home was very far away. One day she wanted to go to her daughter's home. She made a gift for her daughter and she left to go to her daughter's home. She walked and suddenly she saw a wolf in her way. The wolf said, "I want to eat you." The old woman said, "Don't eat me. I am going to my daughter's home. There I will eat food and I will be fat. You should eat me on the way home." The wolf said, "Okay, go." The old woman walked and suddenly she saw a lion in her way. The lion said, "I want to eat you." The old woman said, "Don't eat me. I am going to my daughter's home. There I will eat food and I will be fat. You should eat me on the way home." The lion said, "Okay, go." She walked and suddenly she saw a tiger in her way. The tiger said, "I want to eat you." The old woman said, "Don't eat me. I am going to my daughter's home. There I will eat food and I will be fat. You should eat me on the way home." The tiger said, "Okay, go." So the old woman went to her daughter's home. Her daughter was preparing a pumpkin to cook. The woman said, "My daughter, the animals in the forest want to eat me." The daughter said, "I am preparing a pumpkin, but we will not eat it. We can use it to cover you." After a happy time with her daughter, the old woman said it was time to go home. The daughter put the pumpkin over her mother and said, "Now you can go home." She walked and saw the tiger. The tiger said, "Tell me, did you see an old woman?" The pumpkin said, "No." The tiger said, "Okay, goodbye." She walked and saw the lion. The lion said, "Did you see an old woman?" The pumpkin said, "No." She walked and saw a wolf. The wolf said, "Did you see a woman?" The pumpkin said, "No," and hurried to her house. She took off the pumpkin and ate it. This is how the old woman saw her daughter and didn't become dinner. अशा पद्धतीची ही गोष्ट आपण नेहमी ऐकतो. त्याच पद्धतीचं तुम्ही तुमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या मराठी लँग्वेजमध्ये ऐकून त्याचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आता आपण या पॉइंटर मधला शेवटचा क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन नंबर 6 कडे वळूया. डिस्कस अँड राईट ब्रीफली. चर्चा करा व थोडक्यात लिहा. फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट यू शुड डू व्हेन यू फाइंड समथिंग इन द स्ट्रीट. तुम्हाला एखादी वस्तू रस्त्यात आढळली तर तुम्ही काय कराल? आन्सर, if I find anything in the street, I would think carefully before I touch it because it might be dangerous to touch or lift an unknown thing, so I don't touch it. Though it is attractive or valuable, I will advise others to resist temptations. Second question आहे, what could have happened when the old woman said, "Take it"? त्या वृद्ध स्त्रीने "टेक असे म्हटल्यावर काय घडले असावे? The bone must have come out of the teeny tiny cupboard and must have flown to the grave. तर अशा पद्धतीने ही जी काही टिनी टायनी स्टोरी होती ती एखाद्या टंग ट्विस्टर प्रमाणे होती. जसे की आपण एखाद्या टंग ट्विस्टर सेंटेन्स मध्ये एखादा वर्ड किंवा एखाद्या वर्डचं प्रोनाउन्सिएशन हे परत परत येतं. त्याचंच एक्झाम्पल मध्ये शी सेल्स
ऑन द शीशोर. अशा पद्धतीचं ही टिनी टायनीची स्टोरी होती जी आपण पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पुढील चॅप्टर्स, पोएम्स आणि त्याचप्रमाणे त्यांचे पॉइंटर्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये ते मिळतील, पाहायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.